सावध ऐका पानपताची लहूलुहान कहाणी, सावध ऐका पानपताची लहूलुहान कहाणी. रणभूमीतून बोलत आहे मी एक मराठा मानी. नजिबाने मारले दत्ताजींना जवळ बुराड घाटीवरी, मशाल पेटली प्रतिशोधाची मराठ मातीवरी. जमले सारे सरदार धगधगे आग आग धमन्यात, नाना म्हणती आमुच्याही केवळ राग राग हृदयात. सरदार म्हणती सारे नजीब दौलतीचा अवरोध, संपवा त्याला एकदाचा आणि घ्या रे घ्या प्रतिशोध. साऱ्यांचे ठरले मग एकमताने यवना झोडा, दिल्लीवरती चालून जाऊन उद्या घोडा. भाऊसाहेबांनी शपथ घेतली झाले सेनापती, उमर विसती विश्वासांची भाऊच्या सोबती. पवार शिंदे होळकरांनी उभारली मग फौज खडी, बुंदेले अन भोसल्यांचा सज्ज खडा एक एक गडी. तोफांचा भडीमार कराया गर्द गारदी अग्निपथा, यवनांना गर्दीस मिळू बाकी साऱ्या व्यर्थ व्यथा. मेहंदळे विंचुरकरण गायकवाड ही फुरफुरती, नावे तरी किती घेऊ मी सरदारांची ओझरती. सेना सागर करत निघाला हर हरचा जय घोषमुखी, भान नसे मग घराकडे कोण सुखी आणि कोण दुखी. जाता जाता घेती मराठे माळवा आणि बुरानपुरा, सुरुवातीच्या या विजयांनी आनंद झाला उंचपुरा. सुरुवातीच्या या विजयांनी आनंद झाला उंचपुरा. जमले सारे यमुना काठी दिल्ली आता दूर नसे, जमले सारे यमुना काठी दिल्ली आता दूर नसे. यवनांना पछाड देण्या सिद्ध हरेकर नशूर असे. मराठ्यांचा झाला हल्ला खचली दिल्ली पडला किल्ला, भाऊ म्हणती तख्ती बसू बादशहा एक चिल्ला पिल्ला. इथून पुढे मग सुरू झाला शतरंजाचा डाव नवा, रजपूत जाट आणि शुजाला गेला सलगीचा प्रस्ताव नवा. पण स्वार्थापोटी रजपूतांनी देशहिताला नकारले, राणा कुंभा महाराणांच्या वारशाला प्रतारले. शुजा मिळाला नजिबाला यवन बंधूच तो त्याचा, पण सूरज मला आला सोबत हात मिळाला जाटांचा. रसद तो कडी पडू लागली मदत ना आली दक्षिणहून, मराठ्यांचे ठरले आता चला येऊ कुंजपुरा घेऊन. रणउन्मादाने धुंद मराठे कुंजपुरा मग बुडविती, दत्ताजीचा बदला घेण्या कुतुबशहासी उडविती. रसद मिळाली सैन्याला मग कुंजपुराच्या खजिन्याची, तोवर खबर येऊन पोचली अब्दालीच्या सैन्याची. पुन्हा मराठे दक्षिणेस फिरले अब्दालीशी झुंजाया, दिल्लीचा रस्ता धरला गनिमा वाटेत अडवाया. आले मराठे आले मग फौज घेऊन पानपती, आले मराठे आले मग फौज घेऊन पानपती. स्वागत करण्यासाठी जणू नियती ढोल वाजवती. दूर दूरवर दिसेन काही मैदान पसरले भीषण असे, सह्याद्रीची आठवण साऱ्या लढवय्यांना भासत असे. इथेच झाला संहार दोनदा कैक पडले वीरउरी, रक्त सांडले रणात इथल्या माती झाली लालभुरी. आली तीच वेळ पुन्हा या भूमीच्या शिरचरणी, गिलचे मराठे समोर येता उरबडवी ही धरणी. अर्थतयाला उरे नाता हे ही धरेला ठाऊक असे, मराठ्यांची जीत पहाया मायभूमी भाऊक असे. मराठे बसले ठाण मांडुनी खनती खंद कवती भोवती, इब्राहिमचे खडे गारदी तोफांची गर्दी करती. बाया बुनगे लहान गे अवघे अवघे सरती मागे, राखाया ही अशस्त्र दौलत काही गडी उरती मागे. अब्दालीने करत साखळी रसद अडवली मरहट्टी, पाने फुले अन फळे खाहुनी फौजामुची जगती. जासूद न उरले जे कोणी आले मदती, यवनाने वाट अडवून फासा वळला गळ्याभोवती. मग अन्ना वाचून मरू लागले नरनारी अन प्राणी, नियती इतकी कठोर झाली आणि धरती झाली दिनवानी. नियती इतकी कठोर अन धरती झाली दिनवानी. पोटास भुकेची भ्रांत तरी ही मरहट्टा मनी शांत असे, पोटास भुकेची भ्रांत तरी ही मरहट्टा मनी शांत असे. धगधग त्या उरात आमच्या सूर्यज्वाला क्रांत असे. भाऊंनी मग सभा घेतली सरदार तयांना चेतवती, उपासपोटी जंग कराया म्हणून त्यासी पेटवती. पुरे जाहले स्वस्थ भैसने आता अंतरी धीर नसे, असे बरसूया गनिमांवरती जनोग्नीचा तीर असे. शिवरायांचे स्मरण करून लढू उद्या मग पानपती, असे लढू की पुन्हा न येऊ देशाळीसी आपत्ती. संदेश पोहोचला सैन्यामध्ये उद्या पहाटे जंग करू, ज्या ज्या सूचना दिल्या त्यावरी कटाक्षाने संग करू. ती रात असे वैरीण जीवाला घोर लावणी गेली, मना मनात अंधार पेरुनी चोर पावली गेली. कोण कुणाला म्हणे आपुली शेवटची ही रात, कोण कुणाला म्हणे आपुली शेवटची ही रात. कुणा कुणाच्या दाटून आले पाणी नेत्र नभात, बुनग्यांच्या नशिबी आली रात रातभर जाग. रणमर्दांना झोप आली उरात पेटली आग. पहाट झाली सूर्य उगवला सरला जर्द अंधार, हरेक मराठा लावू लागला समशेरीला धार. पोटातल्या भुकेचे आता वनवे भडकून आले, उपास पोटी रक्त प्यायला आतुर झाले भाले. मग सरदार निघाले सारे घेऊन आपल्या सेना, रणरंग खेळण्या वाचून त्यांना काही दिसेना.
मैलन मैल पसरली सेना, चतुरंग लढाया जंग, भाऊंची हुजरात खडी, सरदार घेऊन संग. हुजरातीच्या पूर्वेस उभे गायकवाड शिवदेव, उभा गारदी गौल लावणी, अग्नीचा जणू देव. शिंदे होळकर रणी उभे, पश्चिम बाजू सांभाळती, डोळा पाणी आणून मागे, बाया संगर निहाळती. सकाळचे 9 वाजले तशा वाजल्या रणभेरी, गिलच्यांना उभे कापण्या, उभ्या खड्या समशेरी. हरहरचा जय घोष गरजला, नभात वर्दी गेली, दिन दिन म्हणता यवनांनी रणात गर्दी केली. तोफ वाजली गारद्याची अन सुरू झाले युद्ध, गिलच्यांच्या तोफांनाही आता न उरली शुद्ध. गिलच्यांच्या तोफांनाही आता न उरली शुद्ध. आग भडकली रणामध्ये अन पडू लागले गडी, पाय रोवणी कलिकाळावर फौज मराठी खडी. पूर्वेकडच्या सरदारांना धीर न उरला धमन्यात, गारद्यांचा गौल मोडून घुसले थेट गनिमात. गारदी ओरडे सर्वांना, अरे थांबा डागू द्या तोफा, तुम्ही गौल मोडला तर संगर उरणार नाही सोपा. पण सैन्याच्या तलवारींना धरबंद राहिला नाही, रणमर्दांना दुसरा कुठला छंद राहिला नाही. रणगर्भातली हुजरातही मग दौडली थेट यवनांच्या पुढे, वजीर शहावली आताही संगे फौज घेऊन लढे. अशी लागली झुंज आता काही काही खैर नसे, उरात केवळ जंग जोहर बाकी काही गैर नसे. गिलीच मराठी समशेरी एकमेकांवरी खणानती, कैक मस्तके धडा वेगळी होऊन खाली दनानती. देह धडाधड पडू लागले तरी न चिंता देहाची, देह धडाधड पडू लागले तरी न चिंता देहाची. रणधुंद जाहले मर्दगडी आग उरी रणमेदाची, रणधुंद जाहले मर्दगडी आग उरी रणमेदाची. भयान असे युद्ध पेटले कलिकाळाच्या वक्ताचे, भयान असे युद्ध पेटले कलिकाळाच्या वक्ताचे. मराठ्यांच्या तलवारीतून पाठ वाहती रक्ताचे. इतक्यात मारिला खान आताई मराठ्यांनी रणामधी, शहावलीचा पुत्रही कटला अटीतटीच्या जुजामधी. अफगाणी अवसान गळाले आता त्यांशी लढवेना, रण सोडून पळू लागले कुणी दयांना अडवेना. हे पाहुनी गरजती मराठे विजय आपुला निश्चित असे, चला पळू यवना मागे यवन महाभयभीत असे. इकडे रडकुंडीला येऊन शहावलीचा धीर सुटे, देश आपला दूर तुम्ही जाणार तरी पळून कुठे. जेव्हा अब्दालीस मिळाली खबर पळकुट्या सैन्याची, हुकुम सोडला त्याने मारा कत्तल करार न छोडांची. मग गिलचे फिरले मागे पण निभाव त्यांचा लागेना, मराठ्यांचा जोरासाठी समशेर काही थांबेना. पूर्वेकडे उभे गारदी रोहिल्यांवरी असे तुटती, तलवारींचे घाव घालून रक्ताची कारंजी उडती. असे त्वेषाने लढू लागले नरवीर मराठी मानी, उपासपोटी त्यांनी केली यवनाची मोठी हानी. पण मनी असावे नीतीच्या भलते विपरीत काही, विश्वास रावा गोळी लागली रणवीर राहिला नाही. बाजूस उभे भाऊ पेटले चौताळून आता, गिलच्याला खासा मारितो ठेवत नाही जिता. समशेर बहादर शिंदे बंधू घेऊन गडी सोबती, अब्दालीच्या दिशेस भाऊ घोडा फेकीत जाती. दूर दूर सैन्यात तोवर खबर पोचली होती, विश्वासराव रणात पडला ही बात टोचली होती. इकडे भाऊंचे गिलच्यांशी रण पेटले निकराचे, पण पेशवा पुत्रा मारून आता धैर्य वाढले शत्रूचे. पण पेशवा पुत्रा मारून आता धैर्य वाढले शत्रूचे. जोर जोर तो वाढत गेला गिलच्यांचा मग हळूहळू, पडू लागले खिंडार रणी झुंज मोडली हळूहळू. काय करावे आता नेमके सरदार असी कळेच ना, युद्ध हरले हे समजोनी सैन्य लढाया वळेच ना. कुणी म्हणती भाऊ पडले, कुणी म्हणती जंग हरली, कुणी तरीही लढू लागले कुणा जीवाची धडकी भरली. दैव फिरले मराठ्यांचे सुरू जाहली कत्तलती, कलिकाळाने घात केला ऐन वक्ती पानपती. जनकोजी समशेर बहादर यास लाभली वीरगती, भाऊ पडले हे पाहुणे उरबडून रडली धरती. गगन भेदुनी गेली वार्ता प्रलय झाला दिगंतरी, गगन भेदुनी गेली वार्ता प्रलय झाला दिगंतरी. मायभूमीस्तव मराठ्यांनी केली करारी जंग खरी, मायभूमीस्तव मराठ्यांनी केली खरारी जंग खरी.